अंगराज करणं आपल्या मताशी ठाम आहे. मित्र द्रोह तो कधी करणार नाही. अंगराज कर्ण या शस्त्रगृहात एकाच गोष्टीची चाचपणी करतोय. अगदी कुशाग्र बुद्धीनं कुशलतेनं महत् प्रयासानं भगीरथ प्रयत्नांची सांगड घालून हे दिव्य मातृमान बनवण्याचं कार्य अंगराज कर्णानं केलंय. हे कुणासाठी? हा पहिला बळ, तो माद्रीचा पोर नकुल ज्येष्ठ पुत्र तो युधिष्ठिर या धर्मासाठी धनुर्धर म्हणून धनुर् खेळ प्रवीण गाजविणारा दोन्ही असताना अचूक शरसंधान करणारा चंद्रवती माथा खरा प्रतिस्पर्धी धनुर्धर कर्णाचा जय जयकार असो. उदार कर्णाचा जय जयकार असो. दानशूर कर्णाचा जय जयकार असो. हे शब्द कुणाच्या मुखातून? एक याचक. याचक? याचकाची काय इच्छा आहे? इच्छा? हे कर्णा, अगोदर मला वचन दे. हे याचका, अंगराज कर्ण जसा बोलतो तसा चालतो. माणसाच्या मुखातून निघालेली रसवंती ही सरस्वती आहे. ती विटाळण्याचा अधिकार परमेश्वरानं कुणालाही दिलेला नाही. अर्थात दिलेल्या शब्दाप्रमाणे अंगराज कर्ण हा मितीतोवर वागलाय. शब्दावर भरोसा ठेव. अरे हे याचका, दातृत्वासाठी ज्याचा जन्म झाला त्या औदार्यवंत कर्णाकडं हवं प्रेमा वचनाची काय आवश्यकता? हे उदार कर्णा, तुझ्या शब्दावर विश्वास जरी असला तरी सुद्धा माझं मन भीतीनं भित्र बनलंय. आणि त्या भित्र्या मनाच्या समाधानासाठी तरी तू वचन दे मला. हे याचक, मन भित्र बनलंय, मन स्वास्थ्य बिघडलंय, मन अस्थिर झालंय. त्या अस्थिर झालेल्या मनाच्या सांत्वनासाठी अंगराज कर्णानं वचन द्यायला हवंय. वचन मागणं आणि वचन देणं हे सुद्धा दातृत्व आहे. अंगराज कर्ण वचन देत आहे. अथेच इच्छा पूर्ण करीन, अथेच इच्छा
शस्त्रगृहात तू काय करतोयस? या शस्त्रगृहात उद्याच्या युद्धाची तयारी करतोय. पंच पांडवांसाठी 5 बाण बनवितोय. त्या 5 घुंगुरट्याला एका एका बाणानं मला जगाड करायचं आहे. त्या बाणांची चाचपणी चालली आहे. याचकाची इच्छा तीच आहे की ती 5 बाण मला पाहायचे आहे. हे याचका, अंगराज कर्णाकडे मागून मागून काय मागेल? कुशाला देणार 5 बाण मी तयार करतो आहे. ते 5 बाण पाहण्याची इच्छा निर्माण झाले. हा 5 बाणच काय, अंगराज कर्णाचे पंच प्राण तरी मागितले असते तरी धातुत्वाचा जन्म झाला. त्या अंगराज कर्णाने मागता पुढचा विचार न करता पंच प्राणाचं दानही तुला दिलं असतं. जन्मतःच प्राप्त झालेली कवच कुंडला ज्याने एका ब्राह्मणाला वचनपूर्तीसाठी दान दिली, तो हा अंगराज कर्ण आहे. इच्छापूर्तीसाठी हे 5 बाण पाहायला अंगराज कर्णाने 5 बाण तयार कराय. आकाशात स्वामीचा कडकडाट मावा. त्या कडकडाटाप्रमाणे 5ही बाणांचा चूर करून अंगराज कर्णाच्या समोर कोण आहे? कोण म्हणतोय? कोण आहेस तू? हे 5 बाण, हे दिव्य बाण तोडणारी शक्ती कोण आहे? कुणाची हिंमत नाही. अंगराज कर्णाने तयार केलेले 5 बाण एका क्षणात दिशी मोडण्याची. पण ते दिव्य दाखवणारे कोण आहेस तू? पंच पांडवांची माता, पंच पांडवांची माताने बाण करण्यात तुटलेली आई. पांडवांची माता बाळ कर्ण तुझी रे आई. अनेक वेळा मला बाळ माझ्या राधा माते नाही म्हटलं. बाळ बाळ म्हणून मला अंधरीला माझी कोण पण बाळ या शब्दात जो आता माधव निघाला कधी ऐकला नव्हता. राजमाते, 5 पांडवांची माता आणि भावा तुझी आई, हे शब्द आपल्या मुखातून. मी आपला पुत्र आनंद होतो. त्रिवार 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 मी सूत पुत्र आहे. मी अधिरथ नंदन आहे. अश्वाचा खरारा करणारे का सुताचा भाव तो एकटा किल्लावर राजहंस येऊ शकत नाही. कारण राधा मातेने मला वाढविलं, अधिरथ पित्यानं मला सांभाळलं आणि आज आपल्या मुखातून शब्दाला हरकत नाही. आज पांडवांची माता आणि बाळ करणार तुझी आहे. मग सांगा मी आपला तो कसा? बाळ, बाळ तू राधेय नसून कौंतेय आहेस रे. मी राधेय नव्हे, मी कौंतेय आहे. हा. आणि तो कसा? मग ऐक, राजमाता कुंती देवीनं मला जन्माला घातला. हा बाळ, मी पहिला पांडव आहे, मेघराज अवतार. मग मी आपला पुत्र तो कसा? ऐक बाळ, हे सत्य अजून कुणालाही सांगण्याचं धाडस माझ्या अंगीला. पण आज तुला सांगते बाळ, यदुवंशीय पराक्रमी सुरसेन महाराज यांची मी लाडकी कन्या, नाव माझं प्रताप. राजकन्या म्हणून 9-10 वर्ष कधी गेली कळलंच नाही रे बाळ. पण
पण बाबांच्या मुखातील ते शब्द ऐकल्याने काळजाच्या चिंधड्या चिरड्या उठल्या. कारण भोजपूरचे राजे कुंती भोज एक अपत्यहीन राज करते. त्यांच्या अपत्यहीनतेचं दुःख नाहीसं करण्यासाठी माझ्या बाबांनी त्यांना वचन दिलं की मला जे पहिलं अपत्य होईल ते तुला देईल. अर्थात ते पहिलं अपत्य म्हणजे मीच होते. हे जेव्हा कळलं तेव्हा मी माझ्या बाबांना टाहो पडून विचारलं, बाबा तुम्हाला तुमचं वचन सत्य करायचं होतं तेव्हा मी जन्मले तेव्हाच का नाही दिलं. असं म्हणून बाबांच्या मानेभोवती मी माया ममतेचा विळखा घातला. पण मी घातलेला माया ममतेचा विळखा राजा कुंती भोज यांना दिलेल्या वचनापेक्षा तो सैल पडला. आणि जन्मदात्याने कृताहे ठेवलेले नाव तिथंच ठेवून मी भोजपुरात आले. भोजपुरात आले, माझं मन रमविण्याचा बाळ मी प्रयत्न करत होते रे. मी सुद्धा लहान होते. एवढ्यात तिथं दुर्वास महंतांचं आगमन झालं. त्या महंतांच्या मनात एक चीड निर्माण झाली होती ती देवतांबद्दल. कारण कर्मयज्ञानं मानवानं देवतांना संतुष्ट करावं आणि श्रेष्ठत्वाच्या श्रेयापासून सदैव वंचित राहावं. आणि म्हणूनच देवांचा तेजोसर्ग मानवामध्ये करून मानवांचं उन्नयन करावं. तात्पर्य एकच, देवतांचा उन्मत्तपणा नाहीसा करून मानवाला श्रेष्ठ ठरवावं. आणि असं त्यांना अनुष्ठान करायचं होतं. आणि ते अनुष्ठान करत असताना कुणीतरी त्यांची सेवा करण्यासाठी मानवातीलच हवा होता. पण दुर्वास ऋषींच तो राग, तो कोप सर्वांना ज्ञात होता. सर्वजण घाबरू लागले. राजे कुंती भोज यांनी मला सांगितलं की बाळ, दुर्वास महंतांची सेवा कर. तिथं सुद्धा माझा नाईलाज झाला बा. आणि तरी सुद्धा मी अगदी हसतमुखानं त्यांची सेवा केली. आणि बघता बघता त्यांचं अनुष्ठान पूर्ण झालंही. अति आनंदात, अति उत्साहात मयाची तमस म्हणून ते आनंदानं हसू लागले. आणि त्या अनुष्ठानातून मिळालेला तो मंत्र त्यांनी मला दिला बाळ. आणि सांगितलं योग्य वेळी या मंत्राचा उपयोग कर. असं म्हणून ते ताडदिवशी निघून सुद्धा गेले. 9-10 वर्षांची म्हणजे अजाण पोरवी. मला परिस्थितीचं गांभीर्य काहीच ज्ञात नव्हतं रे बाळ. पण काळ कोणासाठी थांबत नाही आणि निसर्ग कोणाची वाट बघत नाही. अंग अंग फुलवीत तो येतोच रे. तसं निसर्गानं माझ्याही देहावर यौवनाचे अलंकार चढवायला सुरुवात केली. आणि मी एके दिवशी ऋतुमती झाले. आणि मी ऋतुमती झाले त्याच्या 5व्या दिवशी अगदी प्रातःकाळी मी सूर्याकडे पाहू लागले. त्या उदित नारायणाच्या तेजानं मी पुलकित झाले. सूर्याचं तेजस्वी बिंब माझ्या नजरेत भरलं. आणि काय व्हायच्या अगोदरच दुर्वास महामुनीने दिलेला तो मंत्र माझ्या अधरावर स्वार झाला. आणि मूर्त स्वरूपानं तो आदित्य माझ्या समोर उभा टाकला. मला बहुभाषात घेण्यासाठी तो पुढे आला. त्याला विनंती केली की नको करू असं, माझं कौमार्य भंग करू नको. मग माझं कौमार्य भंग होऊ नये आणि दुर्वास महंतांनी दिलेला तो ते वरदान ही फुकट जाऊ नये, वाया जाऊ नये म्हणून तेजस सर्गांना आपला गर्भ माझ्या उरी ठेविला. आणि त्यातूनच मला गर्भधारणा झाली. बघता बघता 9 महिने 9 दिवस कधी लोटले काही कळलं नाही. पण तत्पूर्वी म्हटलं काय करायचं. मी गर्भवती होऊन एका बाळाला जन्म देणार. आणि हे जर सगळ्यांना कळलं तर. पण माझी प्रिय दासी धात्री हिनं मला सल्ला दिला. आणि तिच्या सल्ल्यानं दुर्वास महामुनी ज्या कुटीत अनुष्ठान करत होते त्याच कुटीत मी स्वतःला बंद करून घेतलं. बाबांना सांगितलं की मी भक्ती करते, देवाची मी पूजा करणार आहे. फक्त माझ्या सेवेला धात्री दासीच असेल. बाबांना सुद्धा वाटलं पोर करत असेल भक्ती म्हणून तिकडे कोणाला नाही फिरकायला दिलं. आणि बघता बघता 9 महिने 9 दिवस कधी पूर्ण झाले कळलं नाही. आणि उत्तर रात्रीच्या प्रथम प्रहरी बाळ मी प्रसूत झाले.
समोर उभे केले. समाज बंधन, आई बापाचं लौकिक आणि स्वतःच्या स्वतःची प्रतिष्ठा कुठेही वाया जाऊ नये म्हणून ज्या मुलाला जन्माला घातलेलंच त्या मुलाला त्या निरागस बाळाचा आश्रमाला सोडून दिला. अगं कोण म्हणेल तुला आई? आई या संधीला योग्य नाहीच ग तू. कारण आई कुणाला म्हणावं? ज्या आईनं ज्या मुलासाठी आपलं स्वतःचं जीवन खर्ची घातलं, समाजाच्या समाज रुपये भयान राक्षसाला कितीही टोचलं, कितीही बोचलं, समाजाची बंधनं दूर झाली. आपल्या लाडक्या लढे बाळाला जिनं मायेचं पांघरून घातलं ती खरी आई. अगं कर्दम वृक्षाच्या पोकळीत वावणारा कृमी कीटकांना काही थोडी पोरं होता? रस्त्यावर लोळणारा श्वानाला काही थोडी मुलं होता? मुलं प्रसवले म्हणून ती आई नव्हे ग, म्हणून ती आई नव्हे. तर जिने मुलाचं जीवन घडविलं, मुलाचं जीवन वाढविलं, योग्य संस्कारानं त्याला आकार दिला, तीच खरी जगात आई होय. जगात आई झालेल्या प्रत्येक स्त्रीला लाजेनं मान खाली घालायला लावणाऱ्या हे कवी मग सांग, तू माझी आई होतीस ना? तू मला प्रसवलीस ना? अरे माझ्या बाळाच्या अगदी 14 वर्षाचा असताना सोनासारख्या भावाचा आक्रोश सहन केला. राधा मातेच्या मायेचे बंधन तारदिशी तोडली. हात बरे करत करत अधिरथ पिताबरोबर रथावर होणे आश्रमात आला. त्या दिवसापासून हात भीतीतवर अंगराज करणानं किती अपमान सहन केला. सांग, कौरव आणि पांडव गुरु द्रोणाचार्यांकडे विद्याभ्यास घेत होते. जातीवंताची औलाद विरात होती. आणि म्हणून अनेक वेळा मी माझ्या अधिरथ बाबांना म्हणालो की बाबा, या मुलांबरोबर मला गुरु द्रोणाचार्यांकडून विद्याभ्यास शिकायचा आहे. त्यांच्या प्रमाणात मला शस्त्रास्त्र विशाल व्हायचं आहे. पोराची इच्छा पायदळी तोडवली जाऊ नये म्हणून अधिरथ पिताजींना गुरु द्रोणाचार्यांना विचारणा केली. त्यावेळी द्रोणाचार्यांच्या मुखातून कळणारा शब्द मी जातीवंताचा गुरु आहे, मी जातीवंता छात्रवंताचा गुरु आहे. मी अश्वाचा खरार करणाऱ्या पोराचा गुरु नव्हे, मी स्वतः पुत्राचा गुरु आहे. त्यावेळी गुरु द्रोणाचार्यांना तू का म्हणायला नाही? तो राधेय नव्हे, तो कोणतेही आहे. तो एक राजहंस आहे, तो माझा पुत्र आहे, तो ज्येष्ठ पांडव आहे. तेव्हा तुझी वाचा कुठं गेली हो? बाळ, तुझी व्यथा तुझ्या भावानं मला कळत आहे. आता नव्हे तर तेव्हा सुद्धा कळलं रे. पण माझा नाईलाज झाला. बाळ, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं नाही रे मी देऊ शकत. तरी सुद्धा मातृत्व माझं जागृत झालं. सावधान होते एवढ्या पितामह भीष्म याने नेत्र संकेतानं मला खुणावलं. त्यांची आज्ञा मी तेव्हा आईची माया निमाली. मुखाला क्षीर बसली तुझा. हस्तिनापुरात वासंतिक पौर्णिमेच्या दिवशी शस्त्रस्पर्धा भरवण्यात आली. त्या शस्त्रस्पर्धेचा सध्या मोठा आवेश आला. त्या स्पर्धेत भाग घ्यावास मला वाटत होत आणि म्हणून आवेशाला शस्त्र अंगराज करणं उडी ठोकणार होता. तेव्हा एकच एक प्रतिकारार्थी आवाज ऐकू येऊ लागला. ही जातीवंत छात्रवंताची मुलाची स्पर्धा आहे. तेव्हा तुझी आईची माया कुठं गेली होती? का आता सगळ्यांना ताहो फोडून नाही?
परदंड विद्या प्राप्त आहे त्या पार्थाला एखाद्या तर क्षणार्धा रंगराज करणारा पराभूत केलं होतं. पण त्याच वेळी मित्र दुर्योधनानं अंग देशात राज्य मला देऊन अंगराज अवसान घात झाला माझा. आदत नेमकी काळ आहे स्वतःच्या औरस कोराना वाचवून या अनवरस या माझ्या शस्त्रग्रह राजमातेचं येणं झालं. सगळं रे मी काले रे हे आता अभागी माता इथपर्यंत काले हे मी सगळं रे बाळ तुला. पण बाळ अजून माझं सांगायचंय तुझ्या मनाचं समाधान होईल ना होईल कदाचित नाहीच होणार. पण जेव्हा मी मूर्छा येऊन पडले ना बाळ तेव्हा पूर्वस्मृती पुन्हा जेव्हा जागृत झाल्या मी पूर्ववत झाले तेव्हा मला कळलं की त्या सुयोधनानं तुला अंग देशाचं राज्य देऊन तुला राजा बनविलं. त्यानंतर नाही रे मी बोलू शकले. तुला राजा बनविलं ना खरंच खरंच समाधान वाटलं रे मला. आणि समजा तेव्हा जर मी सांगितलं असतं तर त्या कपटील सुयोधनानं तो राजकिरीट घडवून खरंच तिथून घालून दिला. मग आज का आले नाही? आज आले मी आज आले याला एकच कारण बाळ उद्याचे युद्ध होणार ना. उद्याचा 16वा दिवस आणि 16व्या दिवसाचं कौरवांचं सर सेनापती पद हे तुला मिळालंय. बाळ तो पहिला पांडव आहेस रे. आजपर्यंत हे युद्ध झालं ते कौरवांचं युद्ध नव्हे पांडवांचं सुद्धा नव्हे तर कौरव आणि पांडवांचं युद्ध झालं. पण उद्या एक बाळ युद्ध होणार ना ते पांडवांमध्ये. अरे हे युद्ध होणार ते भावाभावाचं युद्ध होणार रे. आणि म्हणूनच तुला पांडवांच्या शिबिरापर्यंत न्यायला आले मी. चल बाळ तू माझा आहेस नाही म्हणून कौरव पक्षात सोडावा आणि पांडव पक्षात सामील व्हावा अशी पंच पांडव मध्ये दास होतील. भारताचा तेजोगीर आणि 5 पांडव मध्ये दास होऊन माझी सेवा शुश्रूषा करतील. असंभव आणि सांगेन मी त्यांना की हा माझा कर्ण पहिला पांडव आहे. आणि या महाभारतीय युद्धात हे युद्ध जिंकल्यानंतर तो राजकिरीट बाळ तुझ्याच मस्तकी आहे. विषारी नागिनी सता जन्माचा हार आजही जो मानाचा किरीट माझ्या मस्तकावर चढलाय. 16व्या दिवसाचा सेनापतीपद 16व्या दिवसाचा सेनापतीपद देऊन मला ते भूषित केलंय आणि हे सुद्धा माझं वैभव तुझ्याला पावेल असं झालं आणि म्हणून कुठेतरी माझ्या अवसान घात व्हावं माझं मन बेचैन व्हावं मला स्वास्थ्य बिघडावं याच इच्छेने येणारा विषारी नागिनी त्यानं अंग देशाचं राज्य मला दिलं. क्षणाक्षणाला त्यानं मानानं मला भूषविलं. तो माझा सखा आहे तो माझा प्राण आहे तो माझा बंधू आहे. या 5 बंधूपेक्षा मानाचा किरीट मस्तकावर देणारा माझा एक बंधू मला प्रिय आहे. अर्थात बंधू प्रेमापोटी अंगराज कवळ मित्र कधी कळणार नाही. हल्ल्याला अन्नावर कधीही तो बेईमान होणार नाही. हे उदार करणार फार मोठ्या अपेक्षेनं आले होते रे. पण ठीक आहे प्रेम निर्माण झालं. आपुलकी निर्माण झालं. माझा अभिमान जागृत झाला. कर्णाचा स्वाभिमान जागृत झाला. आजपर्यंत अंगराज कर्णाकडे याचक म्हणून जो आला तो विनमुख कधीही मागत. ज्या मनोधारणं माझ्यापर्यंत तुझं येणं झालं की तुझी देव इच्छा मी पूर्ण करू शकलो नाही. तरी अंगराज कर्ण तुझ्याकडे पर्याय ठेवतोय. मा
पांडव पक्षात मी सहभागी व्हावं हे सोडून इतर रंगराज कर्ण दातृत्वासाठीचा जन्म झाला तो अंगराज कर्ण अगदी मनमुराद तुला ते देण्याचं कार्य करेल. मग काय हवंय तुला? अशी इच्छा पडून सरोवर उद्या एक युद्ध होणार ना, त्या युद्धात माझे 5 पुत्र मला जीवन आई म्हणे आई बाळ करणा 5 पांडवांची माता आणि बाळ करणा तुझी रे आई. किती अभिमानानं गहीवरून शब्द उद्गारले. पण या अंगराज कर्णाकडे काय मागित? बाळ उद्या जे युद्ध होणार आहे त्या युद्धात